एकीकडे नोकरी, एकीकडे FY SY TY आणि एका बाजूला MPSCचा अभ्यास. म्हणजे 3 आघाड्यांवर एकाच वेळी काम करायला चालू केलं. आणि कुठली कुठली पुस्तकं लागतात, बेसिक अभ्यास काय केला पाहिजे ह्याचं एक गायडन्स बऱ्याच अधिकाऱ्यांकडून मी घेत गेलो. आणि माझ्या लक्षात आलं की अरे हा तर सगळा तोच अभ्यास आहे जो 5वी पासून 10वी 12वी पर्यंत शिकलोय, तोच अभ्यास आहे. हाच अभ्यास थोडा डीपमध्ये जाऊन आपल्याला करायचा आहे. वाईट वाटलं की भला आपल्याकडे बुद्धिमत्ता कमी आहे का, गुणवत्ता कमी आहे का, टॅलेंट नाही का, सगळ्या गोष्टी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भरभरून आहेत. परंतु कुठेतरी आपण मागे आहोत आणि याचा सगळ्यांनीच विचार करणं गरजेचं की मला माझ्या हातामध्ये काय करिअरचे ऑप्शन आहेत आणि मला कशामध्ये करिअर करायचं आहे. आणि स्पर्धा परीक्षा हा माझ्यासाठी सुटेबल ऑप्शन आहे का हे मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी ओळखणं गरजेचं आहे. कोणतरी सांगतोय म्हणून करून उपयोग नाही, किंवा तो अधिकारी बनला म्हणून मला अधिकारी बनायचं आहे. नो, तो स्वतःला तुम्ही ओळखा की स्वतः ते करणं गरजेचं आहे किंवा मला ते करायचं आहे. मुलं जर ऐकत असतील तर मुलांना सांगू इच्छितो की बरं तुम्ही 8वी 9वी 10वी 11वी 12वी ह्या टप्प्यावर हे जर डिसाईड केलं तर तुम्ही खूप लवकर त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन अभ्यास करू शकता आणि यश मिळण्याचे चान्सेस खूप लवकर असतात. गायडन्स हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. कारण बऱ्याच वेळा ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये 2-2 3-3 4-4 5-5 वर्ष सुद्धा कन्सिस्टन्सली अभ्यास करावा लागतो आणि तेवढे पेशन्स त्या मुलांकडे त्यांच्या पालकांकडे असणं गरजेचं आहे. 10वी 12वीत अव्वल असणारा कोकण स्पर्धा परीक्षांमध्ये मागे का असतो असा प्रश्न कायमच आपल्या समोर असतो. मात्र एका तरुणानं साधारण अशा काळात MPSCत यश पटकावलं जेव्हा स्पर्धा परीक्षांसाठीचं वातावरण कोकणात नव्हतं. आणि ते आहेत मालवण काळसेचे सुपुत्र आणि नागपूर शहरामध्ये पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेले हरेश काळसेकर सर. MPSCत त्यांचा 2010 साली 10वा रँक होता. नंतर सुरुवातीला गडचिरोली इथं SRPF मध्ये पोस्टिंग, पण त्यांचा हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. करिअर निवड, ते दिशा भटकणं आणि नंतर घवघवीत यश मिळवणं असा हा त्यांचा इंटरेस्टिंग प्रवास. हा प्रवास आपण उलगडणार आहोत कोकण 7 लाईव्हच्या 10वी झाली 12वी झाली पुढे काय या विशेष कार्यक्रमातून. आता अधिक वेळ न दवडता थेट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आपलं खूप खूप स्वागत कोकण 7 लाईव्हच्या या विशेष कार्यक्रमात. आज आपण एक मोठी जबाबदारी निभावताय, पण असं म्हणतात की आपण आपलं मूळ विसरू नये. त्यामुळे तुमच्या सुरुवातीच्या प्रवासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे. लहानपण आणि त्यानंतर प्राथमिक शिक्षण असेल, उच्च शिक्षण असेल, ते नेमकं कुठे झालं? माझं लहानपण काळसे गावामध्ये गेलं. वडील माझे काळसे हायस्कूलमध्ये ॲज अ पिऊन म्हणून काम करत होते आणि त्याच शाळेमध्ये म्हणजे काळसे हायस्कूलमध्येच माझं 10वीपर्यंतचं शिक्षण गेलं. त्यानंतर 11वी 12वीचं शिक्षण माझं कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये गेलं. आणि 11वी 12वी करेपर्यंत मला आयुष्यात काय करायचं आहे हे माहीत नव्हतं. त्यावेळी मार्गदर्शन करणारे इन्स्टिट्यूट किंवा क्लासेस असे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हते. 1998ला मी 10वी झालो, 2000 साली मी 12वी झालो. आणि आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे, कुठलं शिक्षण घ्यायचं आहे, का घ्यायचं आहे याचं काहीही ज्ञान नव्हतं, कोणी सांगणारा नव्हता, काही नव्हता. 12वी नंतर असं वाटलं की आपण DED करावं आणि ZP शिक्षक म्हणून काम करावं. कारण घरची परिस्थिती खूप सर्वसाधारण होती आणि लवकर काहीतरी हातामध्ये जॉब असणं गरजेचं होतं. कुठला व्यवसाय करावा तर व्यावसायिक पात्रता आपल्याकडे नव्हती. शेती करावी तर घरची शेती नव्हती. मग अशा तरुणानं करायचं काय? मग कोणीतरी सांगितलं की ॲग्रिकल्चर डिप्लोमा हा कोर्स आहे, तो जर कोर्स केला तर ग्रामसेवकची नोकरी मिळते किंवा कृषी खात्यामध्ये नोकरी मिळू शकते. आणि 12वीवरून DED केलं तर शिक्षकाची नोकरी मिळते. झालं असं की काही अडचणींमुळे DEDला ॲडमिशन मिळालं नाही. त्यावेळी गव्हर्मेंट कोट्यातून ॲडमिशन मिळालं नाही. प्रायव्हेटमध्ये जागा अवेलेबल होत्या, पण समथिंग 25,000 रुपये फी होती. वडिलांना मी विचारले की तुम्ही एवढे खर्च करू शकता, तर वडील म्हणले एवढे पैसे आपल्याकडे नाही आहेत. मग करायचं काय? तर मग ॲग्रिकल्चर डिप्लोमा हा ऑप्शन त्यावेळी वाटलं की त्यावेळी आपण ॲग्रिकल्चर डिप्लोमाला जावं आणि ॲटलिस्ट कोर्स करावा. स्वतःची शेती नाही पण शेतीची आवड होती. घरामध्ये आमचे कुटुंबीय आम्ही गावामध्ये शेती
करायचो, इतर लोकांची जमीन कसायचो, गुरं होती घरामध्ये, तर शेतीची आवड होती. मग तिथं जाऊन बघू काही करता येतंय का. आणि मग 2001, 2, 3 ही 3 वर्ष मी कृषी विद्यालय लांजा या ठिकाणी ॲग्रिकल्चर डिप्लोमाचा कोर्स केला. मग डिप्लोमा कोर्स करून बाहेर आल्यानंतर परत नोकरी नाही, मग परत काय करायचं. मग छोटे मोठे जॉब केले आणि त्यानंतर राज्य राखीव पोलीस दल पुणे या ठिकाणाहून एक भरतीचा कॉल आला. त्यावेळी एम्प्लॉयमेंट एक्सचेंज ही पद्धत होती. जो सुशिक्षित बेरोजगार आहे त्याने त्याचं नाव त्या एक्सचेंजमध्ये नोंदवलं जायचं आणि तिथून कॉल यायचे. असं ऑनलाईन वगैरे सर्च, गुगल वगैरे असा काही प्रकार त्यावेळी नव्हता. नोकरीच्या जाहिराती फार तर न्यूजपेपरमध्ये यायच्या आणि एम्प्लॉयमेंट एक्सचेंजला थोडीफार माहिती असायची किंवा कोणी सांगितलं आपल्याला अमुक खात्यामध्ये भरती आहे बघ वगैरे, तर त्या पद्धतीनं असायचं. मग तो कॉल आल्यानंतर ठरवलं, यस आपल्याला एक संधी आलेली आहे, ही संधी सोडायची नाही, मेहनत करायची, जागा कितीही असोत, एक जागा आपली. नाही, या मुद्द्यावर मी येणारच आहे, पण आपला मुद्दा आहे तो करिअर निवड या संदर्भातला. तुमचा हा प्रवास तर आम्हाला जाणून घ्यायचाच आहे. पण आपण जेव्हा सुरुवातीला बोलत होतो अगोदर आणि मी तुमच्याविषयी माहिती जाणून घेत होती, तेव्हा तुम्ही एक उल्लेख केला होता की एवढं कन्फ्युजन होतं आपण कुठलं फील्ड निवडावं याबद्दल, आणि तेच कन्फ्युजन आत्ताच्याही मुलांमध्ये आहे. म्हणूनच खरं तर कोकण साद लाईव्हनं हा पुढाकार घेतला आणि हा एक नवीन उपक्रम आम्ही सुरू केला आहे. तर त्यालाच अनुषंगून मला असं विचारायचं आहे की तुम्ही असं म्हटलात की 11वी तुमची सायन्समध्ये झाली आणि 12वी तुमची आर्ट्समधून झाली. हे नेमकं काय होतं? त्याचं असं झालं, एक ग्रामीण भागात शिकलेला, मराठी माध्यमात शिकलेला विद्यार्थी, आणि असं माझंच नाही तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं होत असावं असं मला वाटतं. सगळ्यांनी सांगितलं की सायन्सला जा, सायन्समधून भरपूर ऑप्शन असतात, सायन्समधून पुढे जाता येतं. ॲक्च्युअल शाळेमध्ये असताना गणित विषय माझा फारसा चांगला नव्हता, इंग्रजी विषय देखील जेमतेम होता. बाकी मराठी, हिंदी, भूगोल, इतिहास, मराठी व्याकरण, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र याच्यामध्ये खूप चांगला होतो मी. 10वी मध्ये मला 75% नियर अबाउट मार्क्स, त्यावेळेचे 75. आता मुलांना 100%, 90%, 99% मार्क्स पडतात. त्यावेळेचे 75 म्हणजे चांगले मार्क्स मानले जायचे, कारण बोर्डात येणाराच विद्यार्थी 95% वगैरे असायचा आणि तो खूप सारे ट्युशन, क्लासेस आणि अमुक तमुक सगळं करून आलेला असायचा. आणि आम्ही दिवसभर शेतात काम करणारी मुलं अभ्यास करायचो आणि आम्ही ग्रामीण भागासारख्या ठिकाणी 75%. झालं असं की सगळे सांगतायत सायन्सला जा, म्हणून मी सायन्सला गेलो आणि तिथं खूप फसगत झाली. सगळं इंग्लिशमधून ते लेक्चर्स असायचे, मला ते इंग्रजी काही समजत नव्हतं. मॅथ्स मुळातच विषय फार चांगला नसल्यामुळे तो विषय फार समजत नव्हता. आता मराठी माध्यमातून मी जेव्हा सायन्स शिकायचो तर मी चांगला होतो सायन्समध्ये, पण इंग्रजी माध्यमातून त्यांचे ते फॉर्म्युलाज, इक्वेशन्स आणि ते साइन, कॉस, थिटा वगैरे सगळं डोक्यावरून जात होतं लिटरली, आणि माझा कॉन्फिडन्स खूप कमी झाला. आता करायचं काय की आईवडिलांची खूप मोठी स्वप्न असतात, घरची परिस्थिती सर्वसाधारण, आणि आपण जर आयुष्यात कधी फेल होणं माहीतच नाही. वर्गामध्ये कायम पहिल्या 1-2 विद्यार्थ्यांमध्ये माझा नंबर असायचा, पहिला, दुसरा किंवा जास्तीत जास्त तिसरा. मग खूप आत्मविश्वास कमी झाला. मग असं ठरवलं, नाही सायन्स साईड सोडायची आणि 12वीला आर्ट्सला जायचं. मी लिटरली त्यावेळेचे प्राचार्य, सुपरवायझर यांच्या हातापाया पडून 11वीमध्ये कसाबसा पास झालो मी. म्हणजे पास होण्यासाठी हातापाया नाही पडलो, 11वीमध्ये कसाबसा पास झालो. पण मी डिसिजन घेतलं होतं की 12वीमध्ये आर्ट्स फॅकल्टीमध्ये जायचं आणि माझं करिअर मला करायचं आहे. आणि मी मग 12वीमध्ये आर्ट्समध्ये ॲडमिशन घेतलं आणि मग मी कंप्लीट केलं 12वी. एक भीती असते आपल्यासारख्या ग्रामीण भागातल्या मुलांना, आणि विशेषतः मराठी माध्यमांमध्ये जेव्हा आपण शिकतो त्यावेळी इंग्रजी विषयीची आपोआप भीती निर्माण होते, टॅबू असतो तो खरं तर. आणि आजूबाजूला जेव्हा आपण मुलांना बघतो की ते एकदम फ्लुएंटमध्ये बोलत असतात, आत्मविश्वास जसं तुम्ही म्हणालात की तो तिथे कमी होतो. पण यावर जर काम करायचं असेल आपल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या मुलांना, किंवा ज्यांना असं अनुभव येतो, त्यांनी काय करायला हवं तुम्हाला असं वाटतं, आणि ती भीती कशी घालवायला हवी असं तुम्हाला? मी मुळातच घाबरून आर्ट्समध्ये गेलेला विद्यार्थी आहे.
पण निश्चितच सायन्स साईडमधून करिअरचे ऑप्शन जास्त असतात, जास्त प्रमाणामध्ये करिअरसाठी चान्स असतो. त्याच्यामुळे सायन्स घेतात मुलं. पण अशा परिस्थितीमध्ये मग स्वतःचा कॉन्फिडन्स ढळू न देणं, स्वतःवर काम करणं. आता शहरामध्ये जी मुलं राहतात ते ट्युशन क्लासेस लावून वगैरे कव्हर करू शकत होती. मी ग्रामीण भागातला, ट्युशनसाठी पैसे नाहीत, परत ती आर्थिक अडचण, आणि त्याच्यामुळे ते मला शक्य झालं नाही. आणि त्यावेळी मला असं वाटलं की आपण डिसिजन घेऊन टाकावं, जे होईल त्याला आपण जबाबदार राहू. घरात मी सांगितलं, पण ती भीती काढायची असेल तर तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स लेवल चांगली पाहिजे. तुम्ही लोकांशी बोललं पाहिजे. तुमचे शाळेतले शिक्षक असतील, तुमचे पालक असतील किंवा अजून कोणी मेंटॉर असतील, त्यांच्याशी तुम्ही बोललं पाहिजे. आता त्या काळामध्ये असं काही नव्हतं, आम्हाला रस्ते सापडत नव्हते. पण आता तशी परिस्थिती नाही. आता इंटरनेटच्या युगामध्ये आपण आहोत, तर आता भरपूर ऑप्शन आहेत. बोलल्यानंतर किंवा थोडंफार काउन्सिलिंग घेतल्यानंतर हे प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होऊ शकतात. बरं, पण आता पुन्हा एकदा तुमच्या UPSCच्या जर्नीकडे येऊया. जेव्हा तुम्ही हा डिसिजन घेतला की ॲग्रिकल्चर तुमचं झालं, हातात काही नव्हतं आणि त्यावेळी तुम्हाला ती अपॉर्च्युनिटी मिळाली, तो काळ काय होता आणि तुम्ही त्यासाठी कशी मेहनत घेतली, कसा त्याचा अभ्यास केला, कशी त्याची तयारी केली? ॲक्च्युअल मी जरी ॲग्रिकल्चर डिप्लोमा केलेला असला तरी पोलीस खात्याची बेसिक भरतीची अट ही 12वी पास होती. आणि त्या बेसवर मी SRPFमध्ये भरती झालेलो होतो. SRPFमध्ये भरती झाल्यानंतर 1 वर्षाचं प्रचंड हार्ड असं ट्रेनिंग होतं. आणि मला सतत माझ्या मनाला आतून वाटायचं, अरे नाही यार, माझ्याकडे यापेक्षा नक्की चांगली गुणवत्ता आहे, मी अजून वरच्या पदावर जाऊ शकतो. पण जायचं कसं हे माहीत नव्हतं. पुण्यामध्ये होतो, पुण्यामध्ये ते ट्रेनिंग सेंटर आणि कॅम्प एवढंच जग होतं. मग तिथलं ट्रेनिंग संपल्यानंतर तिथून एक 4 महिन्यासाठी 5 महिन्यासाठी गडचिरोलीला बंदोबस्ताला पाठवलं जातं. मी जेव्हा गडचिरोलीमध्ये गेलो त्या बंदोबस्तातून, त्यावेळी तिथं काही यंग ऑफिसर, डायरेक्ट ऑफिसर, जे सब इन्स्पेक्टर दर्जाचे होते, जे DYSP दर्जाचे होते, त्यांच्याशी थेट संपर्क आला. आणि मी सतत काही ना काही वाचत असायचो. वाचनाची प्रचंड आवड होती, बरीच पुस्तकं, लायब्ररीत कंटिन्यू बसणं ह्याची मला आवड होती. मग मी नेहमी काही नाही काहीतरी वाचत असायचो. माझ्यासोबत पुस्तकं नेली होती. ती वाचताना त्यांनी मला त्या अधिकाऱ्यांनी ऑब्झर्व केलं आणि त्याच्यातले 1-2 अधिकारी म्हणले, तू काय करतोस, कुठल्या गावचा आहेस, कुठला राहणार आहेस, मग तुला MPSC माहिती आहे का, तू MPSCची परीक्षा देऊ शकतो का, करू शकतो का वगैरे. त्यांनी मला एक बेसिक माहिती दिली. मग मला क्युरिओसिटी आली, की एक उत्सुकता आली की काय आहे MPSC किंवा काय असतात स्पर्धा परीक्षा, या कशा दिल्या जातात. मग मी त्यांच्याशी सातत्यानं त्यांच्याशी भेटायला लागलो, त्या विषयावर बोलायला लागलो. आणि मग मला लक्षात आलं की आपण हे करून बघायला काय हरकत आहे, आपण हे ट्राय करावं किंवा यामध्ये उडी घ्यायला हरकत नाही. मग परत अडचण होती की मी 12वी पास होतो, मला ग्रॅज्युएशन कंप्लीट करणं गरजेचं होतं. मग त्यावेळी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ बऱ्यापैकी अभ्यासक्रम सगळीकडे प्रसिद्ध झाले होते. आणि मी पुण्यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला ॲडमिशन घेतलं FYला. आणि मग एकीकडे नोकरी, एकीकडे FY, SY, TY आणि एका बाजूला MPSCचा अभ्यास. म्हणजे 3 आघाड्यांवर एकाच वेळी काम करायला चालू केलं. पुण्यामध्ये होतो, बऱ्यापैकी पुण्याचं वातावरण हे स्पर्धा परीक्षांना पूरक आहे. नोकरीमुळे मला क्लासेस लावणं शक्य झालं नाही. परंतु पगार झाला की सायकल घ्यायची, आप्पाबाळून चौकामध्ये जायचं आणि एक पुस्तक विकत आणायचं. असं दर महिन्याला चालू केलं. आणि कुठली कुठली पुस्तकं लागतात, बेसिक अभ्यास काय केला पाहिजे, ह्याचं एक गायडन्स बऱ्याच अधिकाऱ्यांकडून मी घेत गेलो. त्यावेळी इंटरनेट माध्यम नव्हतं की हे सगळं सर्च करायला. आणि माझ्या लक्षात आलं की अरे हा तर सगळा तोच अभ्यास आहे, जो 5वी पासून 10वी 12वी पर्यंत शिकलोय तोच अभ्यास आहे. हाच अभ्यास थोडा डीपमध्ये जाऊन आपल्याला करायचा आहे. आणि तो जर आपण केला तर ही स्पर्धा परीक्षा आपण पास होऊ शकतो. मग अभ्यास चालू केल्यानंतर एक जाहिरात आली. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं होतं, परंतु ग्रॅज्युएशनची परीक्षा दिली होती, परंतु रिझल्ट आला नव्हता. आणि मी प्री एक्झाम दिली. म्हणजे MPSCची पोलीस सब इन्स्पेक्टरची जी एक्झाम आहे ती पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू असे 3 टप्पे असतात. याच्यामध्ये पूर्वपरीक्षा तुम्ही TY ॲपियर असताना देऊ शकता. म्हणजे त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे अशी अट त्यावेळी नव्हती. मला वाटतं आताही ती नाहीये. TY ॲपियर असताना पूर्वपरीक्षा देऊ शकता. मी TY ॲपियर असताना पूर्वपरीक्षा दिली आणि अतिशय सहज पद्धतीनं मी पूर्वपरीक्षा क्वालिफाईड झालो. म्हणजे मी ग्रॅज्युएशन करता करता ग्रॅज्युएशनला सुद्धा सब्जेक्ट पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन आणि पॉलिटिकल सायन्स
हे माझे सब्जेक्ट होते जे MPSCच्या अभ्यासाला पूरक होते. आणि ते सब्जेक्ट असल्यामुळे त्याचा अभ्यास, MPSC परीक्षेचा अभ्यास हे सायमल्टेनियसली एकत्र करत असताना जी पूर्व परीक्षा दिली ती क्लिअर झाली. ही मला वाटतं 2007-08ला मी क्लिअर झालो. परंतु मुख्य परीक्षा देताना जे TYचं सर्टिफिकेट पाहिजे, TY कंप्लीट झाल्याचं किंवा तो रिझल्ट पाहिजे, तो माझ्याकडे नव्हता. त्याच्यामुळे परत 1 वर्ष वाट बघायला लागली. परत जाहिरात आली, ती 2008ला मला वाटतं जाहिरात आली. आणि 2008ला जाहिरात आल्यानंतर मी त्यावेळी डिसाईड केलं होतं की काहीही झालं तरी मला ही एक्झाम क्लिअर करायची आहे. मी अभ्यास चालू केला. पूर्व परीक्षेवर मी फोकस केला नाही, मुख्य परीक्षेवर फोकस केला. पूर्व परीक्षा अशीच पास झालो आणि मुख्य परीक्षेसाठी खूप हार्डवर्क करावं लागलं आणि त्यानंतर मुख्य परीक्षा पास झालो. मग फिजिकल टेस्ट आणि इंटरव्ह्यू. पण ज्यावेळी आपण फिजिकल टेस्ट द्यायला जातो तो फार कठीण काळ असतो बऱ्याच जणांसाठी. तुमच्यासाठी ते कसं होतं आणि त्यासाठीचं ट्रेनिंग तुम्ही कसं माझ्यासाठी ते अतिशय सोपं होतं. अशासाठी सोपं होतं की SRPF मध्ये काम करताना अतिशय हार्ड ट्रेनिंग मी केलेलं होतं. मुळात गावाकडे शेतामध्ये काम केलेलं शरीर, कष्टाची सवय होती आणि SRPF मध्ये जे ट्रेनिंग दिलं गेलं होतं आणि नेहमी SRPF मध्ये तुमचा फिजिकल फिटनेस केला जातो. नेहमी तुमच्याकडून PT परेड, रनिंग ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. ग्राउंडशीच तुमचा जास्त संपर्क येतो. त्यामुळे फिजिकलचं काही फार त्रास झाला नाही मला. म्हणजे थोडक्यात तुमच्या बोलण्यातून असं जाणवतं की मातीशी नाळ अगोदरच कनेक्ट होती शेतीमुळे किंवा या सगळ्या हार्डवर्किंगमुळे आणि त्याचाच फायदा तुम्हाला या माध्यमातून होत होता. पण आता तुम्ही हा सगळा प्रवास सांगितला, हे सगळं झालं, तुम्ही त्या पदावर पोहोचलात. घरच्यांची काय रिॲक्शन होती, त्यांचा काय भावना होत्या त्यावेळी? खूप आनंदाच्या भावना होत्या, म्हणजे मी शब्दातही सांगू शकत नाही. आणि एक म्हणजे सर्वसाधारण परिस्थितीतला मुलगा आणि तो एखाद्या अधिकारी पदावर पोहोचतो, निश्चितच घरच्यांसाठी अभिमानास्पद गोष्ट असते. कोणाच्याही घरच्यांसाठी, प्रत्येक आईवडिलांसाठी तो अभिमानाचा क्षण होता आणि माझ्या आईवडिलांसाठी होता. कारण माझ्या गावातून माझ्या माहितीनुसार MPSC परीक्षा देऊन डायरेक्ट वर्ग 1च्या पदापर्यंत पोचणारा कोणी अधिकारी नाही आहे. आणि मी पहिलाच होतो की अशा प्रकारे, आणि काही कुठलं गायडन्स नाही किंवा फार इकॉनॉमिकल सोर्सेस नाही, लायब्ररीमध्ये अभ्यास करायची संधी नाही. अशा विपरीत परिस्थितीमध्ये एकीकडे जॉब चालू आहे. म्हणजे पुण्यामध्ये आपण बघितलं तर मुलं 3-3, 4-4 वर्ष फक्त लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करतात आणि तरी बऱ्याचदा दुर्दैवानं त्यांना पोस्ट मिळत नाही. अर्थात त्यांच्यामध्ये टॅलेंट नसतं किंवा त्यांचे प्रयत्न कमी पडले असं काही नसते, परंतु कुठंतरी त्यांचं काहीतरी राहून गेलेलं असतं आणि म्हणून त्यांना कदाचित ती पोस्ट मिळते. प्रचंड कॉम्पिटिशन आहे, त्यावेळेपेक्षा आता तर जास्त कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे ते एक आहे. त्यामुळे आई वडील खूप आनंदी होते आणि मी पण खूप आनंदी होतो. पण आता आपण सिंधुदुर्गचा किंवा कोकणचा एकंदरीत विचार करूया. स्पर्धात आता आपण कायमच म्हणतो की अव्वल स्थान असतं आपल्या 10वी-12वीच्या मार्क्समध्ये, पण सगळा गोंधळ होतो तो इथे करिअर निवडण्यापासून ते पुढे व्यावसायिक शिक्षण घेण्यापर्यंत. आणि स्पर्धा परीक्षांचा विषय आला तर आपलं कोकण तिथे कुठेच पोचलेलं दिसत नाही. ज्यावेळी तुम्ही तयारी करत होता तेव्हा सुद्धा ती परिस्थिती तुम्हाला दिसत नव्हती किंवा वातावरण ते नव्हतं. आत्ता तुम्हाला काय वाटतं, काय बदललंय की तसंच्या तसंच आहे? मी ज्या काळामध्ये स्पर्धा परीक्षेचा विचार करत होतो किंवा अभ्यास करत होतो त्या काळामध्ये स्पर्धा परीक्षेला अजिबात पूरक किंवा पोषक परिस्थिती नव्हती. जिल्ह्यामध्ये क्लासेस नव्हते, क्वचितच कुठं असेल तर त्याचा प्रसार देखील नव्हता. आता कुठंतरी जेव्हा मी गावी आल्यानंतर फिरतो बघतो तेव्हा कुठं ना कुठं स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीचे बोर्ड लागलेले दिसतात. अधूनमधून कुठं न्यूजपेपरला किंवा कुठं बातम्या येत असतात की अमुक एका विद्यार्थ्याचं MPSC मध्ये यश, UPSC मध्ये यश, हे दिसतं. पण तरीही बाकीचे जिल्हे आहेत त्याच्या तुलनेनं सिंधुदुर्ग जिल्हा खूप मागे आहे. एक साधं उदाहरण सांगतो, थोडा वेळ घेतो. जेव्हा महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये प्रशिक्षणासाठी, PSI प्रशिक्षणासाठी मी 2010ला दाखल झालो, त्यावेळी एका भल्या मोठ्या ग्राउंडवर त्या ठिकाणी जिल्हा वाईज आम्हाला गोळा केलं गेलं. म्हणजे एका एका जिल्ह्याचं नाव पुकारलं जायचं. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, आणि एकामागे एक असं उभं केलं जायचं. सातारा जिल्ह्याची भलीही मोठी लाईन होती, सांगली जिल्ह्याची भलीही मोठी लाईन होती.
कोल्हापूर जिल्ह्याची भली मोठी लाईन होती, पुणे जिल्ह्याची भली मोठी लाईन होती, बाकी जिल्ह्यांच्याही बऱ्यापैकी 10-20 कॅन्डिडेट होते. आम्ही टोटल 570 समथिंग, आकडा 600 वगैरे असा असावा, मला नेमका एक्झॅक्ट फिगर आठवत नाही. एवढे कॅडेट्स आम्ही PSI म्हणून त्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी हजर झालो होतो. आणि सिंधुदुर्गचं नाव पुकारल्यानंतर मला वाटतं 2 की 3च कॅडेट्स होते, ऑफिसर्स होते. मी इकडे तिकडे बघत होतो अजून कोणी आहेत का. म्हणजे सातारा कोल्हापूर जिल्ह्याचे 70 विद्यार्थी, 60 विद्यार्थी, 50 विद्यार्थी, आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे फक्त 2 किंवा 3 विद्यार्थी. रत्नागिरीचा 1 होता. रायगड मला वाटतं कोणी नव्हतं. पालघर वगैरे मला आठवत नाही तेवढं, पण कोकणची परिस्थिती अतिशय दयनीय होती. आपण म्हणजे 10च्या वर नव्हतो पूर्ण कोकणातून. बरोबर. म्हणजे त्यावेळी एवढं मनाला वाईट वाटलं की भला आपल्याकडे बुद्धिमत्ता कमी आहे का, गुणवत्ता कमी आहे का, टॅलेंट नाही का, अजिबात. सगळ्या गोष्टी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भरभरून आहेत. परंतु कुठेतरी आपण मागे आहोत आणि याचा सगळ्यांनीच विचार करणं गरजेचं नाही, आहे. हाच प्रश्न आहे की नेमकं आपण कुठे कमी पडतो, आणि जर ही परिस्थिती आपल्याला आता बदलायची असेल तर काय करायला हवं. तर तुम्ही जसं म्हटलात की तुम्ही त्या ठिकाणी गेलात, तुम्ही आजूबाजूला बघता की सातारा जिल्ह्याची भली मोठी लाईन आहे. आपण ज्या भागात असतो, भागात राहतो, आता जरी तुम्ही मुंबईत असला किंवा नागपूरमध्ये असला, तुम्हाला सिंधुदुर्गची कोकणची बातमी आली तर तुम्ही लगेच ती बघता. एवढं आपली तळमळ असते आपल्या भागाविषयी, आणि जेव्हा अशी परिस्थिती दिसते, काय वाटतं त्यावेळी? एकंदरीत ह्याच्यात बघितलं ना तर मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षा किंवा MPSC, UPSC याच्यातून अधिकारी होणं हा एक करिअरचा ऑप्शन आपल्याकडे आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही. त्याचा पुरेशा प्रमाणामध्ये प्रसार झालेला नाही. दुसरं असं आहे की ज्या प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रात आता मी नोकरीच्या निमित्तानं फिरलेलो आहे. माझी सासूरवाडी पण सांगलीची आहे आणि बऱ्याच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं फ्रेंड सर्कल आहे आणि मी सगळीकडेच फिरलेलो आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण एक पश्चिम महाराष्ट्राचा विचार करू, कारण त्या ठिकाणी विद्यार्थी जास्त प्रमाणात MPSCतून पुढे येतात, अधिकारी होतात. गावागावांमध्ये वाचनालय आहेत, गावागावांमध्ये मोठी मोठी मैदानं आहेत. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावातून जर तुम्ही सकाळी जर फेरफटका मारला तर रस्त्यावर 50-100 पोरं धावत असणार. पोलीस भरतीसाठी, मिलिटरी भरतीसाठी, PSI होण्यासाठी, आणि वर्षाचे 12 महिने धावत असणार. असं नाही की पोलीस भरती लागली आहे म्हणून आज बूट बांधले, पायामध्ये बूट घातले आणि धावायला निघाला. नो, वर्षानुवर्ष मुलं ती धावतात, वर्षानुवर्ष मुलं ती लायब्ररीत बसतात, वर्षानुवर्ष मेहनत करतात, गायडन्स घेतात आणि सक्सेस होतात. सातत्य आहे. आपल्याकडे बऱ्याच गावांमध्ये लायब्ररी आहे की नाही मला शंका आहे. असेल तर त्याच्यामध्ये किती प्रमाणात तरुण मुलं जाऊन त्या ठिकाणी बसतायत, ग्राउंड किती ठिकाणी आहेत, त्या ग्राउंड जर असतील तर मुलं त्या ठिकाणी जात आहेत का, जी मिलिटरी भरती आहे, पोलीस भरती आहे, PSI भरती आहे, त्या ठिकाणी त्यासाठी असणाऱ्या सुविधा आहेत का, आणि असतील तर मुलं त्याचा उपभोग घेत आहेत का. म्हणजे त्या मनानं जर बघितलं ना तर चित्र फारसं समाधानकारक नाही. मुळात आपल्याला सर आता व्हिजन मांडायचं असेल किंवा एक तसं पोषक वातावरण निर्माण करायचं असेल आत्ताच्या घडीपासून, कोणाकोणाचा त्यात सहभाग असणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं त्यावर काम करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं? सगळ्यात महत्त्वाचं आहे, स्पर्धा परीक्षा ही कोणी सांगून होत नाही की तो स्पर्धा परीक्षा देणार आहे म्हणून मला द्यायची आहे. नाही, सगळ्यात महत्त्वाचं की मुलांची ती मानसिकता तयार होणं गरजेचं आहे की मला अधिकारी बनायचं आहे, मला त्या ठिकाणी अधिकारी म्हणून करिअर करायचं आहे, किंवा मला पोलीस खात्यामध्ये करिअर करायचं आहे, मला मिलिटरीमध्ये करिअर करायचं आहे. असं नाही की ऑफिसर म्हणजे रेल्वेमध्ये अधिकारी व्हायचं आहे, बँकमध्ये अधिकारी व्हायचं आहे. फक्त MPSCच नाही, बऱ्याच ठिकाणी अधिकारी म्हणून किंवा तुम्ही शासकीय सेवांमध्ये येण्याची संधी आहे. त्याचा प्रसार हा जिल्ह्यातील प्रत्येक शाळांमधून, विशेष करून माध्यमिक शाळांमध्ये असताना, मुलं 8वी 9वी 10वी 11वी 12वी ह्या स्टेजला असताना हा प्रसार शाळांमधून होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पालकांमध्ये हा अवेअरनेस येणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा पालक ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर आहेत. पालकांना माहीत नाही मुलांना काय करिअर द्यायचं आहे. मुलांच्या हातामध्ये इंटरनेटचं माध्यम आहे. बरेचसे पेरेंट्स इंटरनेट वापरत नाहीत, कमी वापरतात, पण मुलांच्या हातात ते माध्यम आहे. शाळांकडे ते माध्यम आहे. ह्याचा प्रसार होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक ठिकाणी ज्या लायब्ररी आहेत त्या लायब्ररीमध्ये इतर पुस्तकांच्या सोबत स्पर्धा परीक्षेची पुस्तकं त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि गायडन्स हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. कारण बऱ्याच वेळा
ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्ष सुद्धा कन्सिस्टन्सली अभ्यास करावा लागतो. आणि तेवढे पेशन्स त्या मुलांकडे, त्यांच्या पालकांकडे असणं गरजेचं आहे. असं जर वाटत असेल की आज क्लासला घातला मुलगा आणि उद्या तो पोस्ट घेऊन बाहेर येईल, त्याच्या हातात पोस्ट असेल, तर तसं बऱ्याचदा होत नाही. तयारी खूप चांगली करावी लागते. अवघड असं नाही आहे, पण सोपं पण नाही. बरोबर. अशक्य असं काहीच नाही आहे, पण जेवढं दिसतं तेवढं सोपं पण नाही. त्यासाठी तेवढा वेळ, तेवढा अभ्यास करावाच लागणार आहे. बरोबर. तुम्ही सर महत्त्वाचे सगळे मुद्दे मांडलात आणि ते आपल्या प्रेक्षकांना, दर्शकांना फार महत्त्वाचे ठरणार आहेत जेव्हा तीही मुलाखत ऐकतील. पण आता एक शेवटचा प्रश्न, तो म्हणजे अर्थात तुम्ही काय मार्गदर्शन कराल, सल्ला द्याल? कारण जसं तुमच्या बाबतीत झालं की मार्गदर्शन नव्हतं, परिस्थिती नव्हती किंवा तशी परिस्थिती निर्माण केली गेली नाही, त्यामुळे तुमचा गोंधळ झाला, काही वर्षसुद्धा वाया गेली. पण आताच्या मुलांबाबत असं घडू नये, विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांबरोबर असं घडू नये असं जर आपल्याला वाटत असेल, तर त्यांनी पहिल्यापासूनच काय काळजी घ्यायला हवी असं तुम्हाला वाटतं? सगळ्यात महत्त्वाचं आहे की मुलांनी स्वतःला ओळखणं गरजेचं आहे की मला, माझ्या हातामध्ये काय करिअरचे ऑप्शन आहेत आणि मला कशामध्ये करिअर करायचं आहे, आणि स्पर्धा परीक्षा हा माझ्यासाठी सुटेबल ऑप्शन आहे का, हे मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी ओळखणं गरजेचं आहे. कोणतरी सांगतोय म्हणून करून उपयोग नाही, किंवा तो अधिकारी बनला म्हणून मला अधिकारी बनायचं आहे, नो. तो स्वतःला तुम्ही ओळखा की स्वतः ते करणं गरजेचं आहे किंवा मला ते करायचं आहे. दुसरं आहे की जेव्हा तुम्ही डिसाईड करता तर ते लवकर डिसाईड करा. म्हणजे तुमची मुलं किंवा मुलं जर ऐकत असतील तर मुलांना सांगू इच्छितो की तुम्ही 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी ह्या टप्प्यावर हे जर डिसाईड केलं तर तुम्ही खूप लवकर त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन अभ्यास करू शकता आणि यश मिळण्याचे चान्सेस खूप लवकर असतात. आम्हाला स्पर्धा परीक्षा कळलीच वयाच्या 24-25व्या वर्षी. म्हणजे ती जर असं वाटतं की कदाचित थोडं अगोदर कळाली असती तर अगोदर यश मिळालं असतं. म्हणजे तुमची मुलं किंवा तुम्ही 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी ह्या टप्प्यावर असताना तुम्ही हा विचार केला पाहिजे की मला स्पर्धा परीक्षेमध्ये यायचं आहे. UPSC मध्ये उत्तर भारत किंवा उत्तर प्रदेश, बिहार ह्या राज्यातले विद्यार्थी खूप जास्त सक्सेस होतात. याचं कारण शालेय वयापासूनच त्यांची तयारी चालू असते. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्याच्या आजूबाजूला ही परिस्थिती आहे की शालेय वयापासून त्या विद्यार्थ्यांची तयारी किंवा त्यांना फोकस केलं जातं त्या विषयावर. तर ही तयारी शालेय वयापासून झाली तर त्याचा जास्त चांगला उपयोग होऊ शकतो. आणि जेव्हा हा विद्यार्थी डिसाईड करतो किंवा मला स्पर्धा परीक्षा करायची आहे, स्पर्धा परीक्षेची बेसिक अट आहे ग्रॅज्युएशन. तुमचं ग्रॅज्युएशन अशा शाखेमध्ये किंवा अशा विषयामध्ये असावं की दुर्दैवानं स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळालं नाही तर तुम्ही तुमच्या शाखेमध्ये किंवा तुमच्या तुम्ही जे शिक्षण घेतलंय त्याच्यामध्ये करिअर करू शकता. नाहीतर होतं काय की समजा मी ठीक आहे, मी BA प्लेन आहे, एका विषयामध्ये मी पदवी घेतलेली आहे, बाहेर जर एका विषयामध्ये पदवीधारक हा BA विद्यार्थी आहे तर फार त्याला व्हॅल्यू नाही किंवा करिअरचा स्कोप नाही असं आपण म्हणू शकतो. मग अशा विद्यार्थ्याने 4 वर्ष स्पर्धा परीक्षेसाठी घालवली आणि दुर्दैवानं त्याच्या हातात जर काही आलं नाही तर मग फ्रस्ट्रेशन येतं. तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. कारण उमेदीची 4 वर्ष 21, 22, 23, 24, 25व्या वर्षापर्यंत जर वाया गेली आणि परत तिथं जर झिरो झाला असेल, तो त्याला काहीच मिळालं नाही तर पण डिप्रेशन येऊ शकतं. त्यामुळे माझा प्रामाणिक हा सल्ला राहील की तुम्ही एखादी अशी डिग्री संपादन करा की दुर्दैवानं आपण गृहीत धरून चालू 10-20% चान्स आहे की ते होणार नाही, कदाचित यश मिळणार नाही तुम्हाला. मग अशा वेळी तुमच्या हातातला जो करिअरचा ऑप्शन आहे तो असावा. तुमच्याकडे मग ती डिग्री असेल, तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमची शेती असेल. कोकणामध्ये सगळं काही आहे, करण्यासारखं भरपूर काही आहे. आणि हे तुमच्या हातात असावं की हे जर बॅड लकीली झालं नाही तर माझ्या हातात दुसरा काय ऑप्शन आहे. आणि हा ऑप्शन ठेवूनच स्पर्धा परीक्षांची तयारी करावी, कारण सक्सेस रेशो थोडा कमी आहे. आणि मग जेव्हा तुम्ही ठरवता की मला आता करायचं आहे, तेव्हा हा जो पहिला ऑप्शन आहे हा विसरूनच तयारी करावी लागेल, ह्याच्यावर डिपेंड राहून नाहीये. आणि मग त्यासाठी लागणारी कुठली परीक्षा, पुस्तकं वाचावी लागतील, अभ्यास कसा करावा लागेल, किती तास करावा लागेल, हे सगळं मग त्याच्यामध्ये आली त्याची तयारी. आणि मग तुम्ही एक डिसिप्लिन ठेवून स्वतःशी प्रामाणिक राहून जर अभ्यास केला तर खूप पुढे पुढे तुम्हाला सगळं समजत जातं त्याच्यामध्ये.
आणखीन एक मुद्दा सर आपल्या बोलण्यातून राहिला, तो म्हणजे तुमच्या गडचिरोलीतल्या दिवसांचा. बहुतेक वेळा असं होतं की गडचिरोली म्हणजे नक्षलवादी एरिया आणि तिथं फार कोणी जायला बघत नाही. म्हणजे अशी भीती पण असते, कुटुंबियांना पण एक हुरहुर असते की आपला माणूस तिथे जाईल, काय होईल याची शाश्वती नाही. तुम्ही तिथं गेलात, तुम्ही तिथं काम केलात आणि त्यानंतर अभ्याससुद्धा तिथे तुमचा झाला. काय नेमकं त्यावेळेचं वातावरण होतं? SRPF मध्ये बंदोबस्ताला गेल्यानंतर गडचिरोलीला त्या ठिकाणी 3-3, 4-4 महिन्यासाठी पोस्टिंग असायची सुरुवातीला. त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी असं आहे की जंगलामध्ये कॅम्प असायचा आणि कॅम्पच्या बाहेर जायला परमिशन नाही. ज्यावेळी तुम्ही नक्षलबाबतचं ऑपरेशन असेल, त्या ठिकाणी पेट्रोलिंग असेल किंवा त्या ऑपरेशनमध्येच तुम्ही फील्डवर जाऊ शकत होता. अदरवाईज कॅम्प आउट होण्याची परमिशन नसायची. कॅम्पमध्येच ड्युटी असायची आणि एवढा चांगला वेळ भेटायचा, मी त्याचा पूर्ण वेळाचा म्हणजे सदुपयोग करून तिथं अभ्यास केला. आणि विशेष म्हणजे सब इन्स्पेक्टर झाल्यानंतर सुद्धा मी विनंती करून चॉईस पोस्टिंग गडचिरोली घेतली होती, जेणेकरून मला पुढच्या परीक्षांचा अभ्यास करता येईल. दुर्दैवानं पुढच्या परीक्षा यश नाही मिळालं, परंतु मी तो अभ्यास केला तिथं जाऊन. त्याचं मला समाधान आहे की मी तो अभ्यास केला. पण तिथलं वातावरण कसं होतं? म्हणजे आता अनेक आम्ही किस्से ऐकतो, बातम्या बघतो की सतत चकमकी होत असतात, काही ना काहीतरी तिथं दुर्घटना घडत असतात. तर तुम्ही असे काही अनुभव घेतलेत का? त्यावेळी तशी परिस्थिती होती, चकमकी होत होत्या, प्रचंड प्रमाणात चकमकी होत्या. आणि मी जो जात होतो तो कालावधी 2009, 10, 11, 12, 7-8 पासून 2007-8 म्हणजे पहिले मला वाटतं मी 2005ला गेलो, 6ला गेलो, 7ला गेलो. दरवर्षी मी 3-4 महिने तिकडे असायचो SRPF मधून. त्यावेळी कंटिन्यू चकमकी असायच्या, पोस्टवर अटॅक झालेले आहेत, पण त्याचं ट्रेनिंग असायचं. ट्रेनिंग दिलेलं असतं की एखादा अटॅक झाला तर कसं फेस करायचं. हे सगळ्याचं SRPF मध्ये असताना किंवा SRPF मध्ये जे इंटरनल कोर्सेस असतात त्यामध्ये ट्रेनिंग दिलं. भीती अशी काही वाटत नव्हती. मी PSI झाल्यानंतर गेलो त्यावेळी सुद्धा भीती नव्हती. त्यामुळे त्या गोष्टींची भीती अजिबात वाटली नाही. उलट त्या गोष्टींचा पुस्तकं वाचण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा उपयोग करता आला. सुदैवानं आत्ताची परिस्थिती खूप सुधारलेली आहे. जवळपास नक्षलवाद संपत चाललेला आहे. त्यावेळीची परिस्थिती 2007, 8, 9, 10, 11, 12ची आणि आता 2026 खूप फरक आहे. गडचिरोली खूप डेव्हलप होत आहे आता आणि जवळपास नक्षलवाद त्या ठिकाणी संपत चाललेला आहे. पण त्यावेळीची परिस्थिती खूप भयानक होती. पण तो एक खूप चांगला अनुभव होता. आदिवासी समाज, जंगलात राहणारा समाज आणि त्यातही त्यांची जगण्यासाठीची असलेली धडपड आणि निसर्गाच्या सहवासात ते व्यतीत करत असलेले जीवन, म्हणजे आजही त्या जीवनाचं मला त्यांचं खूप आकर्षण आहे. छोटीशी घरं असणार, एकदम स्वच्छता असणार, म्हणजे नीटनीटकं राहणार. घरात भले कमी कपडे असतील, कमी साहित्य असेल, कमी अन्न असेल घरामध्ये, पण राहणीमान असं चांगलं होतं. निसर्गाच्या वातावरणात ते लोक राहायचे. पण आता नक्षलवादाचं फार काही त्या इथं राहिलेलं नाही. सर धन्यवाद. खूप महत्त्वाचा तुमचा वेळ आहे आणि तो त्यातला वेळ आम्हाला दिलात, आमच्याशी संवाद साधलात, कोकण सात लाईव्हच्या स्टुडिओत आलात, त्यासाठी आपले खूप खूप आभार. आणि असंच यश तुम्हाला मिळत राहो आणि आणखीन मोठमोठ्या पदावर तुम्ही आम्हाला दिसाल अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर हे होते आपल्यासोबत नागपूर शहराचे पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर सर. एक मोठं यश त्यांनी आपल्या मेहनतीनं मिळवलं आहे. MPSC सारख्या परीक्षा देऊन अगदी अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी MPSCसाठी वातावरणही नव्हतं, परिस्थितीही नव्हती, मात्र त्यांनी जिद्द चिकाटी दाखवली, आपलं करिअर भरकटलेल्या करिअरला योग्य दिशा दिली आणि त्यांनी हे यश मिळवलं. त्यामुळे आपल्या जो कोकण सात लाईव्हचा 10वी 12वी नंतर पुढे काय यासाठी हे एक उत्तम उदाहरण म्हणावं लागेल आणि हा एक आदर्श आपल्या समोर आहे. तो आपण आदर्श डोळ्यांसमोर ठेवूया आणि आपलं सुद्धा करिअर अशाच पद्धतीनं, उज्ज्वल पद्धतीनं घडवूया. तर आता आपण इथंच थांबतोय. तुम्ही पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.